नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गजाली या कार्यक्रमात आपणा सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमात आम्हाला एक नामवंत व्यक्तिमत्व या कार्यक्रमात उपलब्ध आहेत, ज्यांचा व्यासंग हा शिक्षण क्षेत्रापासून साहित्य, संगीत, अध्यात्म या सर्व क्षेत्रात त्यांचा वावर आहे. ते पुणे येथील नेसवाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचे माजी विभाग प्रमुख आहेत, ज्यामध्ये वाणिज्य आणि कायदा याचं शिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे सध्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे डीन ऑफ फॅकल्टी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी जवळजवळ आजपर्यंत 75 विद्यार्थ्यांना विविध विषयामध्ये, ज्यामध्ये अर्थशास्त्र आहे, त्याचप्रमाणे व्यवस्थापन हा विषय आहे, या विषयाच्या अंतर्गत मार्गदर्शन केलेलं आहे. एमफिलची डिग्री देताना अनेक विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा त्यांचा फार मोठा वावर आहे. संगीत क्षेत्रात वावर आहे. अनेक ओव्यांच्या रचना, त्याचप्रमाणे संत साहित्यावर गाढा अभ्यास, संत साहित्यावर अनेक लेखांचं लिखाण अनेक वर्तमानपत्रातून त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक क्रमिक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आणि असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज खरं म्हणजे आम्हा गोमंतकीयांना संधी आहे ह्या व्यक्तिमत्वाकडून बरंच काही जाणून घेण्याची. हे नामवंत व्यक्तिमत्व म्हणजे पुणे येथील नामवंत असे अभ्यासक, शिक्षण क्षेत्रातील व्यक्तिमत्व डॉक्टर माधवराव दीक्षित साहेब. नमस्कार साहेब, आपलं या कार्यक्रमात आम्ही स्वागत करतो. नमस्कार. आज ह्या क्षेत्रात आपण गेली कित्येक वर्ष कार्यरत आहात. अर्थशास्त्र म्हणा, व्यवस्थापन म्हणा, या विषयावर आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहात. आपण आपल्या जीवनात शिक्षण प्राप्त करताना खडतर प्रवास केलेला आहे. असं म्हणतात की क्रमिक पाठ्यपुस्तकापेक्षा परिस्थिती माणसाला भरपूर काही शिकवत असते. मला वाटतं आपण अशाच खडतर परिस्थितीतून वर आला आहात. त्याबद्दल आपण कुठल्या कौटुंबिक आपली पार्श्वभूमी, कसल्या परिस्थितीतनं आपण आज आयुष्याच्या ह्या वळणावर पोहोचलेला आहात? 1949 पासून मी पहिला प्रथम अनाथ विद्यार्थी गृहाचा विद्यार्थी होतो आणि त्यानंतर न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोड डी सोसायटीचं, तिथून मी 11वी झालो. आणि त्यावेळेला मी मध्यमवर्गीय असल्याकारणानं त्यावेळेला मला कल्पना नव्हती की मला कॉलेज एज्युकेशन मिळेल. परंतु डी सोसायटीचा एक नियम होता. त्या नियमानुसार माझे विद्यार्थी माझे वडील माझ्याच कॉलेजमध्ये क्लार्क होते आणि त्यांना सांगितलं की डी सोसायटीच्या एका एम्प्लॉईला त्याच्या मुलाला संपूर्ण शिक्षण फ्री आहे. आणि हे वडिलांनाही माहीत नव्हतं. एक दिवशी त्यांना कळलं आणि ते म्हणाले, कॉमर्स कॉलेजला जायला लाग. म्हणजे कोणती फॅकल्टी निवडावी, सायन्स फॅकल्टी निवडावी का आर्ट्स किंवा कॉमर्स, हा माझ्याजवळ चॉईसच नव्हता. म्हणजे वडिलांनी जे सांगितलं त्याप्रमाणे मी केलं. परंतु स्वप्नच नव्हतं माझं की मला कॉलेज एज्युकेशन मिळेल. आणि ते मिळण्या अगोदर 11वी पास झाल्याबरोबर कमर्शियल डिप्लोमा मी घेतला. त्यावेळची परीक्षा GCD. आणि टायपिस्ट म्हणून डायरेक्टर ऑफ एज्युकेशनच्या ऑफिसमध्ये माझं करिअर टायपिस्ट म्हणून त्या करिअरला सुरुवात झाली. पण तुम्ही MA, MCOM, PhD पर्यंत शिक्षण प्राप्त केलं. त्यानंतर BMCCचा मी फेलो होतो. असं BCOMला पहिले 5 जे असत त्यांना फेलोशिप दिली जात असे. तर मी फेलो म्हणून, आणि माझा इट वॉज अ टर्निंग पॉईंट इन माय लाईफ. नाहीतर मी कारकूनच राहिलो असतो. बरोबर. त्यानंतर मी MCOM केलं. परंतु MCOM केल्यावर मला असं वाटलं की ही कमर्शियल डिग्री आहे, यामध्ये फक्त डेबिट क्रेडिट हेच आहे, यामध्ये फंडामेंटल थिंकिंग नाही. बरोबर. म्हणून माझा मूळचा पिंड साहित्य, आर्ट्स, फिलॉसॉफी हा होता. त्यामुळे MCOM डिग्री मिळाल्यावर माझं समाधान झालं नाही. म्हणून मी MA डिग्री विथ एंटायर इकॉनॉमिक्स असं ही नंतर मिळवली. बरं. तुम्ही आता ह्या सगळ्या पदव्या प्राप्त करून शिक्षकी पेशात आपलं करिअर करण्यासाठी पुढे गेलात. आणि माझ्या माहितीप्रमाणे आजही मला विद्यार्थी तुमचे सांगतायत की तुम्ही अगदी विद्यार्थीप्रिय असे शिक्षक आहात. तुम्ही शिकवताना
कसा विद्यार्थ्यांच्या प्रती आपला दृष्टिकोन ठेवता? हां, माझा प्रयत्न असा होता की विद्यार्थ्यांशी एक डायलॉग साधावा. म्हणजे नुसता अभ्यासक्रम पुरं करणं आणि यांत्रिक पद्धतीनं एक एक टॉपिक शिकवणं, याऐवजी माझा असा प्रयत्न होता की विद्यार्थ्यांना त्या विषयातली नजर द्यायची. बरोबर. मग ते इंडिपेंडंटली वाचू शकतात. त्यांना रेफरन्सेस द्यायचे, परंतु त्यांना इंडिपेंडंटली वाचायला सांगायचं. परंतु त्यातले जे क्ल्यूज होते ते मी वर्गात विद्यार्थ्यांना सांगायचो आणि आय ट्राय टू मेक दॅट सब्जेक्ट मोर इंटरेस्टिंग. आता उदाहरणार्थ इकॉनॉमिक्सची व्याख्या अशी आहे, इकॉनॉमिक्स इज कॉमन सेन्स मेड मोर डिफिकल्ट. वा. तर ते विद्यार्थ्यांना मी दाखवून दिलं. म्हणजे साधा एक प्रश्न विचारला की सध्या भाववाढीची परिस्थिती आहे, तुमच्या खिशात 4 पैसे असले तर ते तुम्ही वाचवाल, सेव्ह कराल का खर्च कराल? बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला अचूक उत्तर दिलं. ते म्हणाले, उद्या खर्च करायच्याऐवजी आम्ही आज खर्च करू, कारण आज जी वस्तू आजच्या किमतीत मिळते ती आम्हाला जास्त किमतीत उद्या मिळेल, बरोबर. म्हणून उद्याऐवजी आम्ही आजच खर्च करू. म्हटलं हा जो तुमचा कॉमन सेन्स आहे दॅट इज मॉनेटरी इकॉनॉमिक्स. क्या बात आहे. म्हणजे अशा सिद्धांताच्या मार्फत तुम्ही स्वतःच्या दृष्टिकोनातून विचार करत करत विद्यार्थ्यांना शिकवत गेला. कारण आता अर्थशास्त्र हा तुमचा प्रामुख्याने विषय होता, इकॉनॉमिक्स, आणि त्याच्याबरोबर व्यवस्थापन. मला सांगा, आता अर्थशास्त्रावर विचार करताना सध्याची भारतीय अर्थव्यवस्था याच्यावरही तुम्ही गाढा अभ्यास केलेला आहे, त्याच्याबद्दल काही सांगू शकाल? त्याच्याबद्दल माझं एक इम्प्रेशन असं झालेलं आहे की अर्थशास्त्र शेवटी काय शिकवतं की व्यक्तीच्या आणि समाजाच्या गरजा आणि त्या गरजा भागवण्यासाठी जे रिसोर्सेस आहेत त्याचं व्यवस्थापन. बरोबर. आणि ह्या दोघांचा मेळ हा जो आहे हा मेळ घालावा लागतो. आणि असं होऊ शकतं की काही व्यक्ती ज्या काटकसरी असतात त्या स्वतःच्या उत्पन्नातनं शिल्लक ठेवतात. बरोबर. आणि काही व्यक्ती ज्या चैनीच्या पाठीमागे, ज्याला आम्ही कॉन्स्पिक्युअस कन्झम्पशन म्हणतो, तर ते मिळालेले पैसे विदाउट थिंकिंग अबाउट फ्युचर खर्च करत असतात. बरोबर. तर ह्या 2 प्रवृत्ती आहेत समाजातल्या. त्याला प्रॉपेन्सिटी टू सेव्ह असं केन्सनी म्हटलंय. कल प्रॉपेन्सिटी टू सेव्ह, प्रॉपेन्सिटी टू कन्झ्युम. बरोबर. तर जी भोगवादी सोसायटी आहे ती सोसायटी मिळालेलं उत्पन्न जे आहे हे खर्च करण्याच्या मागे, म्हणजे चैन करण्याच्या मागे असते, विदाउट थिंकिंग अबाउट द फ्युचर. बरोबर. परंतु यामध्ये गंमत अशी आहे की ही ॲडजस्टमेंट करत असताना, बरोबर, गरजा काय आहेत, रिसोर्सेस काय आहेत, ही ॲडजस्टमेंट करत असताना 2 प्रकारचे दृष्टिकोन बाळगावे लागतात. बरोबर. की शॉर्ट टर्म अप्रोच, आत्ताची जी गरज आहे ती मी भागवीन. बरोबर. आणि लॉंग टर्म अप्रोच, की भविष्यासाठी मी काहीतरी साठवीन. परंतु ह्या अर्थशास्त्रामध्ये केन्सनी अशी उत्क्रांती केली की त्यांनी तो अप्रोचच बदलून टाकला की शॉर्ट टर्म ॲडजस्टमेंट ज्या आहेत त्या रोज कराव्या लागतात, त्या सर्व्हायवलसाठी करायला लागतात. आणि मग आणखी विकास, प्रॉस्पेरिटी मिळवण्यासाठी इन द लॉंग रन आपल्याला काही ॲडजस्टमेंट्स करायला लागतात, की मेकिंग सम प्रोव्हिजन फॉर फ्युचर. बरोबर. परंतु त्यांनी असं सांगितलं की याचा अतिरेक करू नका, म्हणजे जास्त लॉंग टर्म घ्या. परंतु त्यांनी एक वॉर्निंग दिली की इन द लॉंग टर्म वी आर ऑल डेड. वा. त्यामुळे अतिशय दीर्घकालीन भविष्याची योजना ही तुम्ही बनवू नका, परंतु अजिबात तरतूद करू नका असं त्याने सांगितलं नाही. म्हणजे पक्का विचार करूनच आपण ह्या अर्थशास्त्राचा उपयोग करायला हवा, असं आपलंही मत आहे. आता आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरही याच्यावर प्रबंध किंवा पेपर्स, जर्नल्समध्ये आपले प्रसिद्ध झाले आहेत. याचा अर्थ तुम्ही याच्यामध्ये भरपूर प्रावीण्य मिळवून या अर्थशास्त्राचा उपयोग विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी करता आहात? हो, करतो. त्या विशेषतः पोस्ट ग्रॅज्युएट जे लोक आहेत, मॅनेजमेंटचे आहेत, आर्ट्सचे आहेत, त्यांच्या बाबतीत मी त्यांना असं सांगितलं
आत्ताचं काय झालं आहे, हिस्टरी ऑफ इकॉनॉमिक थॉट या हा जो विषय आहे त्यामध्ये गेल्या 100 वर्षाचा आर्थिक घटनांचा इतिहास जर आपण बघितलं तर आम्ही आमच्या विद्यार्थी तसेच शिकलो होतो की अमेरिकेमध्ये 1922 आणि 30 हा जो पिरियड होता, इट वॉज अ पिरियड ऑफ बूम आणि डिप्रेशन. असं आता मला असं वाटलं की हा हिस्ट्री आता पुन्हा रिपीट होतोय. असं कारण परिस्थिती अशी आहे की इंडियन इकॉनॉमी इज व्हल्नरेबल टू इंटरनल फोर्सेस, इंटरनल क्रिटिसिझम बरोबर. ॲज वेल ॲज एक्सटर्नल फोर्सेस. म्हणजे उदाहरणार्थ आत्ताच जर आपण पाहिलं तर आपल्याकडे या यंग जनरेशनमध्ये इतका टॅलेंट आहे, त्यामध्ये उणीवच नाही आहे. बरोबर. दे आर एंटरप्राइजिंग, दे आर इनोव्हेटिव्ह. आणि मग आपल्याला असं आय टी क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की त्यांना हे जे त्यांचं पोटेन्शियल आहे त्याचं युटिलायझेशन बाहेर होत आहे. परंतु जर अमेरिकेने अशी मेजर्स घेतली आउटसोर्सिंगबद्दल, प्रोटेक्टिव्ह मेजर्स, तर त्याचा इम्पॅक्ट इंडियन इकॉनॉमीवर होत असतो. आणि इंडियन इकॉनॉमीमध्ये जे आर्थिक प्रश्न निर्माण होतात त्याचा संबंध इंटरनॅशनल सिच्युएशनशी आहे. बरोबर. आता मला एक सांगा, तुम्ही फक्त अर्थशास्त्रच नव्हे, व्यवस्थापनच नव्हे, हो. तर साहित्य, संगीत, अध्यात्म हो. या सर्व क्षेत्राशी जोडला गेला. हो. याच्या मागचं प्रमुख कारण काय होतं की अध्यात्म आणि अर्थशास्त्र याचा विचार केला की दोन वेगवेगळ्या दिशा आपल्याला दिसतात. पण तरीही याच्यामध्ये तुम्ही जो मेळ साधलेला आहे, संगीत, साहित्य, अध्यात्म आणि ह्या दोन विषयाशी, व्यवस्थापन आणि अर्थशास्त्र, खरंच कुतूहल निर्माण करणारी गोष्ट आहे. त्यामध्ये असं माझा मूळचा पिंड हा आर्ट्स आणि फिलॉसॉफीचा आहे. आणि ही जी सगळी शास्त्र आहेत ज्याला आपण ऑर्गनाइज्ड नॉलेज म्हणतो, दे ऑलवेज थिंक अबाउट व्हॉट एव्हर इज ऑब्व्हियस. आम्ही मॅनेजमेंटमध्ये शिकवतो व्हॉट इज मॅनेजमेंट. आफ्टर ऑल मॅनेजमेंट ऑफ 5 M's: मनी, मटेरियल, मिनिट्स, मेथड्स अँड मॅनपॉवर. आता ह्या सगळ्या गोष्टी ऑब्व्हियस आहेत, परंतु अध्यात्म त्याच्या पलीकडची जी शक्ती आहे त्याचा विचार करतं. आणि मला असं वाटतं की त्याबद्दलची जिज्ञासा ही मी सगळीकडे बघतोय. म्हणजे मॅनेजमेंटचे विद्यार्थी हे सगळं शिकतात, परंतु त्याचा संबंध जी काय डिव्हाइन पॉवर आपण म्हणतो त्याच्याशी काय आहे ह्याबद्दलची क्युरिओसिटी आजच्या पिढी आहे, तळमळ ह्या सगळ्या पिढीमध्ये आहे. आणि मला असं लक्षात आलं की जो शिक्षक अशा तऱ्हेची दृष्टी विद्यार्थ्यांना प्राप्त करून देईल तो शिक्षक विद्यार्थ्यांना जास्त आवडतो. नुसतं एक सिलेबस आहे ते पुरं केलं एवढ्याबद्दल त्यांचं समाधान होत नाही. याच्यामध्येच ते तुम्ही जे विद्यार्थी प्रिय शिक्षक आहात त्याचं गमक मला सापडलेलं आहे. माधवराव साहेब, एक आम्ही व्यावसायिक विश्रांती थोडी घेऊ आणि याच्यानंतर आपल्या साहित्य, अध्यात्म, संगीत या विषयावर थोडासा वार्तालाप ह्या गजाली कार्यक्रमामध्ये आम्ही करू. आम्ही पुन्हा भेटूया लगेच ह्या गजाली कार्यक्रमात थोड्याशा विश्रांतीनंतर. पाहत रहा प्रुडंट मीडिया.